आपल्या मुंबईच्या प्रवासात सुरुवात झालेली आहे. अरे मुंबई जाता आम्ही म्हणा आमका सोडू वराडकर साहेब इलेले आहोत. आमच्या मुंबईच्या प्रवासात सुरुवात झाली आहे. वाजले आता बरोबर 5:45. टीम आपली तीच असा अँडी भाऊ, कृष्णा भाऊ आणि स्वतः मालक बाबी कलिंगन. आम्ही आत्ता बरोबर आमच्या सड्यावर पोचलो आवेऱ्याच्या. परत तसं जसं सेम सगळं आपले प्रोग्राम जे तुमका भोग गावतले आपण थंय थांबतलो, जेयतलो, नाश्तो, चाय बी सगळा. स्टेट युनिव्हर्स आणि इकडे कसं सगळं वस्तू आपल्या हायवेचा प्रवास चालू होता. कुडाळचा हायवे लागलो होता. माझ्याकडे राहिले ना आता मोठा राहिला मग त्याला दैसाठी सवय पोचक आमका साधारण सकाळी 6 वाजतले मुंबई म्हणजे गोरेगाव किंवा दहिसर वगैरे. बारका कसा तो राहिला मध्ये आमका स्टॉप पण घेऊ जाय. मग आता अँडी आता बोललो की आम्ही देवरुखला थांबायचे असो एक साधारण तासभर. बारकावाला ठीक आहे तर आपण एन्जॉय करू. पप्पा तिकडेच राहिले. मेरे को उससे कोई मतलब नहीं है, वो औरत से कोई मतलब नहीं है. मैं उसको हम लोग के घर का जो रिलेशन है उसके हिसाब से मैं उसको आवाज़ देता हूँ, जाता हूँ करके. मेरे को उससे कोई मतलब नहीं. मेरे को उसमें तकलीफ नहीं है, मुझे उससे तकलीफ नहीं है. बाकी क्या करती है बाहर, सुनती है, घूमती है, लवड़ा सुनती है, तू क्या कर रहा है कुछ मतलब. गावाला आपल्यासाठी सरप्राईज आ. गंमत अशी आहे की आम्ही सुटलो घराकडनं जवळजवळ 4:30. आता आम्ही इलो राजापुरात पोचलो. आणि विषय असा काय तर सरप्राईज काय माहिती आहे, कृष्णदादा जे असतात आमच्याकडं त्यांच्यानी आपल्या सासरवाडीक सांगल्याने की आम्ही येतो, भेट देतो म्हणून. आणि आम्ही थंय साधारण एक अंदाजे 8:30-9 पर्यंत आम्ही पोचलो. आणि थंय आता आपण रत्नागिरी स्टाईल म्हणजे राजापुरी स्टाईल देवरुखला आम्ही चाललो. देवरुख ना दादा, देवरुख साखरपा थंय काहीतरी त्यांची सासरवाडा. थंय जातो आम्ही. आणि थंयसर आमका चिकन एक वेगळ्या प्रकारे चिकन टेस्ट करू गावताला. आम्ही काय कसा मालवणी आमचे मसाले बिसाले आज जरा रत्नागिरी टाईप. तर अँडी पण खुश आहे, मी पण असं. आणि दादा तर काय असंच खुश आहे. सासरवाडी जातं म्हटल्यानंतर दादांचं जरा मनोगत घेऊया. काय दादा कुठे काय विषय सांगा आता, कुठे जातो आपण? विषय म्हणजे आता कसं आलेलो आम्ही संकेत भाऊंच्या गावी. आणि आता रस्ता जरा खराब असल्यामुळे संगमेश्वरपर्यंत राजापूरपासून. तर आम्ही असा विचार केला की माझी सासूरवाडी पण देवरुखला आहे, तर आपण तिकडून जाऊया. जाता तर जरा सासऱ्यांना आणि सासूंना भेट देतो. त्यांची तब्येत जरा खराब असते साधारणतः, तर थोडं बघून जाता येईल त्यांना आलो आहे तर सांगितलं असं संकेत भाऊ आणि आमच्या आनंद सर यांना की जाऊया जरा जाता जाता भेटूया त्यांना. आणि काय सोय झाली आपली तर बघूया खाण्यापिण्याची काहीतरी नवीन. नवीन आम्हाला टेस्ट करायला आवडेल. आम्हाला टेस्ट करायचंच आहे नवीन काहीतरी. अँडी तुझं मत काय सांग, थोड्या बघा सांगत राहू. माझा मत तुमच्या बरोबर माझा मत चौगुला मत आहे चौगुला मत का दुसरा मत विचार माझा. चौगुला मत हेचून मत चालता. असं आता आमची पार्टी जोरदार होतली आहे. आणि आमचा तुम्ही जसे माझे व्हिडिओ बघित असता तसं तुमका काय माहिती आहे आपण कायम एन्जॉय करीत जायत असतो जायचे. चला आता आपण डायरेक्ट भेटाया देवरुखला. मध्ये आमका आता एक ब्रेक घेऊचो हा, टी ब्रेक असा आमचो जो राहुलो हा, तो पण आपण एन्जॉय करूया. बरोबर बोलता बोलता आपण खुर्चीत थांबलो आता बरोबर. वाटूळ आता आम्ही चाय पिऊक थांबलो. वाटूळ आमच्याकडे एकदा इन्सिडेंट झालेलो तो तुमका माहिती असतात, आठवत असतात, व्हिडिओ तुम्ही बघला असताला. तर आता वाटूळ पुढे गावता आमका. चहा आधी विचारते का नाही तर उठा आता चाय बनव. चहा आहे का? हां चहा आहे म्हणतात चाका. मग आमका हेच घेऊची लागतील 3 चहा कडक. हो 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 पुरी होई ना. पुरी होई. तो कशी होई? कशी होई सांग मरे. कोरी काय कोरी? हां हे बरं लागेल. हॅपी हॅपी भाऊजी येऊ का? दादांची चॉईस. काकाने एकदम घरगुती पद्धती चाय घेऊन इलेले आहेत. वाटतं
पण घरातच चाय पितो. काका एक बिस्किट दे नाही तू काय तुला पाहिजे. काय आम्ही आता वाटोळला थांबलो हॉटेल रुचिरा. काकाने आमका एकदम फ्रेशमध्ये चाय दिली आणि बघण्यासारख्या म्हणजे आपली गावची पद्धत. तामियात पाणी परत पेले पण बघा आपले स्टीलचे. दादा चहा एकदम मस्त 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 ना? घरचा चहा. घरचा चहा. चला धन्यवाद काका. चला आपण आता पुढच्या प्रवासात सुरुवात करूया. वाटूळ हे आपलं वाटूळचं हायवे आहे आणि हायवेच्या ब्रिजच्या खाली आणि कायम आपण ह्या रस्त्याने जातो, राईड मारतो आणि हा रस्ता सरळ जातो आपलं संगमेश्वरपर्यंत. आणि आपण ह्या हॉटेल रुचिरा काकाने आमका एकदम मस्त ट्रीट दिली आहे चायची. एकदम झणझणीत चाय घरातनं बनवून हाडून दिल्याने. कधी जर तुम्ही इलात तर हॉटेल रुचिरा लक्षात ठेवा. यांच्याकडे चहा नाश्त्याची सोय, झुणका भाकरी, चपाती भाजी, जेवण पण गावता. जेवण पण आपलं घरातलं ना एकदम फ्रेश. ओके जर मी सांगते परत जर कधी या रस्ते गेले तर नक्की एकदा काकांकडे जेवण आपण त्यांचं एकदा रील किंवा एकदा व्हिडिओ बनवूया आपण. चला काका थँक्यू धन्यवाद.
घे तोंडात टाक. एक टाक. आंबट आंबट मस्त एकदम. परशुराम वाडीत आम्ही पोचलो. गाडी आमच्या इथं पार्किंग करता. बघा मेका एकमेका ना मी मेका दाबून घे. ये वाडी एवढे मार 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 ये मार फुल मार ये बस बस सरळ कर टायर सरळ कर पुरे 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 डन होय रे. आम्ही दादांच्या सासरवाडीत पोचलो आता. वा घर बघा हडे घर परशुराम वाडी थंयसर आम्ही येलो. चाय असं मस्त नाही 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 आहे नाही नाही मस्त आहे एकदम आपलीच अँडी. काका आपण आता कुठे आहे? कुठलं गाव आपला? देवरुखला परशुरामवाडी. हे दादाचे सासरे. अच्छा तुम्ही ना? हो दादाचे सासरे. हे दादा आमतो कृष्णा कृष्णाचे सासरे. आम्ही त्यांच्या घराकडे गेलो आता सर. परशुरामवाडी देवरुख. तुमचं आडनाव पण परशुराम. परशुराम आमच्यासारख्याच असं. इतक्या मस्त लागला. जसं सांगलोय मी आम्ही आता दादाच्या सासरवाडी गेलो आणि थंयसर आम्ही जेवण केलेलं आहे बघा. चिकनची मस्त पार्टी आहे. आणि खरं सांगायचं तर विसरलेलं चिकनीला तर बघून विसरून गेले. दादानं आठवण केली. आणि जेवण पण अजून टेस्ट करून नाही पण आता टेस्ट करून बघताय कसं लागतं तर. आईने जेवण केला. जेवण ना आवडणार नाही कशाला. ओके ओके मस्त. त्याने जातो माझ्या ना शाळेमध्ये त्यांच्या पोराबरोबर. नितीश तो पोरगा आहे तो कितीला आहे? 4वी. सकाळी सोबत जातात ना ते दोघं. अनएक्सपेक्टेड आमची जेवणाची ट्रीट आहे. जेवण भारीच झालं. मी जवळजवळ पहिले 4-2 वडे खाल्ले आणि आता आपलं भात चालू. साहेबान नको नको जाऊया आणि व्हायचं भात खाऊया. पण खरंच मस्त आला चिकन. माझी डिश ही साहेबाची डिश आणि भाऊनी हा पहिली थेल्या नाही. मला तृप्त झाले आणि पोट भरला आमचं. अस्सल देवरुखवाल्यांचा चिकन कोंबडी वडे. आईने चिकन केला. त्यांना खात्री नाही आमका बरं वाटलं का नाही पण खरंच आम्हाला आवडलं. मला बरं वाटलं तुम्ही उपाशी जाणार होते. मी केला त्यांना बोलले की नाही खातात की नाही माहिती नाही. मार्गेश आहे तरी मला जास्त नाही. अर्धा किलो आम्ही पण खाणार नाही ना 2 दिवस आता. मार्गशीटच्या प्रमाणे म्हणून माणूस थोडा विचार होता अरे दुसरा पण खातो की नाही मार्गशीट. नाही आम्ही खातो. मस्त झालं छान धन्यवाद. आपलं जेवण बिवण झाला आता आम्ही पुढच्या कामाला लागतो. हा जेवण झालं ना बरं वाटलं. होय ना. काय पण असलं ना तरी चाललं ना चटणी मीठ तरी बरं काहीतरी खाल्लं. आम्हाला खायची संधी मिळाली. आम्ही परत केव्हा येऊ ते काय माहिती. बरोबर रे. या आता आपूच्या लग्नाला या. चालेल चालेल. आमका आमंत्रण गावला असा या आहेत ना आबूच्या लग्नाला. कुठे करतील तिकडं. आता पुढच्या आपली गाडीत भेटी. सासर नाही
सासरी ना दादा आपण भेट गावलेली या दादाला भेटून जा कुठे आता आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो ड्रायव्हिंग सीटला तर स्वतः मला केले दादा बाजूगत आई आणि बाबांचे खूप खूप आभार जेव्हा घातलाय आमका चला हा चला या, दादा कधीतरी या. होय सांगायचं तर आमच्या जेवणाची टेस्ट आमका माहिती आहे मालवणी भाषेत आमचा मालवणी मसाले वगैरे पण खरा सांगायचं तर टेस्ट मस्त होती खूप आवडला एक नंबर चिकन झालेला मी चिकन बरोबरच जेलो अँडी पण चिकन बरोबर जेलो दादा पण चिकन बरोबरच जेलो मस्त आणि दादाचे आभार अचानक आमका खूप धन्यवाद तुम्ही आलात हां बरं वाटलं ॲक्च्युली माझं आमचं घर म्हणजे आता आमचंच असं म्हणावं हां पण आपलं ते ते हा पण सासर ते सासर पण ठीक आहे मस्त झालं नाही ना छान छान झालं आता पुढचा प्रवास पण आपला सुखाचा समृद्धीचा आणि सुखरूप हो आणि आपण भेटत राहूया आता पुन्हा पुढे जरा काही थोडं चाय पाणी नाश्ता करू तेव्हा आपण पुन्हा येऊ यस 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 भाऊजी ओके ना